नमस्कार मित्रांनो, मी सुनील पाटोळे स्वागत करतो तुमचं आपल्या कोकणी माणूस युट्यूब चॅनलवरती। तर मित्रांनो, आज आलोय आपण आपल्या एका जंगलामध्ये। तिथे एक छोटासा फार्म हाऊस आहे, तिकडे आपण आलेलो आहोत आणि तिकडे तुम्ही बघणार आहात जी काकड्या आहेत, काकड्यांच्या वेली लावलेल्या आहेत। तुम्ही बघू शकता करंदा पण आहे, तो दाखवतो तुम्हाला। बघा, सर्वात पहिलं मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हे बघा, हा बघा करंदे बघू शकता तुम्ही। आणि इकडे तुम्ही बघू शकता मागे इथे पूर्ण नदी आहे, ती पण तुम्हाला दाखवतो। हे बघू शकता तुम्ही, इकडे घर जंगलामध्ये मस्तपैकी शांत अशा ठिकाणी निसर्गरम्य वातावरणात। हे बघू शकता तुम्ही, इथं केळीची पानं काढून ठेवलेली आहेत, चारा, आणि वरती चारा ठेवलेला बघा। हा बघा अशा वेली मस्त वेगळी। बघू शकता काकडीच्या वेली, काकड्या बघू शकता इथे तुम्ही बघू शकता काकडी लागलेली आहे मित्रांनो, छोटी काकड्या। आता आपण आपल्या इथे आपल्या काकांकडनं काकड्या घेणार आहोत विकत। हे गाव आहे मित्रांनो खूप असं पनवेल मधील धोदानीच्या पण पुढे, आणि तुम्ही बघू शकता मागे सह्याद्रीच्या पर्वतरांगा डोंगर दिसत असेल तुम्हाला मागे। त्या साईडला तुम्ही बघितलं तर तिकडे आहे माथेरानचा डोंगर आहे त्या साईडला मित्रांनो, आणि आपण माथेरानच्या पनवेलच्या साईडला आहोत। तुम्हाला आता बोललो होतो मी की तुम्ही नदी बघत असाल, नदी बघा माझ्या मागे, मस्त असं नदी, स्वच्छ पाणी तुम्ही बघत असाल एकदम नदीमध्ये। बघा काकडीच्या वेली बघा मित्रांनो, हे बघा मस्त असं कवळ्या कवळ्या काकड्या लागल्या आहेत मित्रांनो। इथे तुम्ही बघत असाल ही जी फुलं आहेत, ही काकडीला पहिली फुलं येतात मित्रांनो, त्याच्यानंतर हे बघा ही पहिली फुलं अशी येतात, नंतर मग हे फुलाचं रूपांतर हळूहळू या काकडीमध्ये होतं। छोटी काकडी एकदम, मग ते फुल हळूहळू फुलतं आणि पडून जातं, त्याचं रूपांतर नंतर मोठ्या काकडीमध्ये होतं। तुम्ही बघत असाल मित्रांनो, सुंदर अशा शेतामध्ये आपण आलेलो आहोत। काकडीच्या वेली मस्तपैकी एका लाईन मध्ये सगळं लावलेलं आहे, तुम्ही बघत असाल। हे बघा मस्त असं लांब लचक तुम्ही बघत असाल, जवळजवळ इकडे 10-15 अशा लाईन मध्ये काकड्यांच्या वेली लावलेल्या आहेत। मस्त एकदम काकडीच्या शेती इकडे होते, तुम्ही बघू शकता। तुम्ही बघत असाल इकडे काकड्यांच्या वेली तुम्ही बघत असाल इकडे मित्रांनो। हे बघा अत्यंत सुंदर असं वातावरण मित्रांनो पावसाळ्यामध्ये तयार झालेलं आहे। आपण आलेलो आहोत पनवेलच्या इकडनं धोदानी या गावाच्या इकडे पायथ्याशी आलेलो आहोत एकदम। तुम्ही बघत असाल माझ्या मागे मित्रांनो एकदम निसर्गरम्य वातावरण, मागे तुम्हाला सह्याद्रीच्या पर्वतरांगा दिसत असतील, आणि आपण आता आहोत काकडीच्या शेतामध्ये। मित्रांनो, तुम्हाला ताज्या ताज्या काकड्या पाहिजे असेल तर तुम्ही इकडनं डायरेक्ट शेतातून घेऊ शकता। बघू शकता पूर्ण अशा काकड्या। तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आपला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आणि जर तुम्हाला इकडे यायचं असेल तर मला सांगा। इकडे पनवेलवरून पूर्ण धोदानीच्या तिकडे त्या साईडला गावामध्ये सर्व आहे। आपण इकडे आलेलो आहोत एकदम लांब, म्हणजे तुम्ही मागे बघत असाल डोंगर बघत असाल तुम्ही, त्या साईडला आहे माथेरान। तुम्हाला आता मी कोंबड्या दाखवते, बघा कोंबडी, गावातली कोंबडी बघत असाल तुम्ही, ती बघा। चिंबोऱ्यांचा डबा आहे, रात्री आहे ना, रात्री मांडतात संध्याकाळी जाऊन आणि सकाळी काढून चिंबोऱ्याचा आपल्याला
आतमध्ये कोंबडीचा पाय वगैरे बांधतात खायला. तर हे बघा एक खेकडे पकडण्यासाठी तुम्ही बघू शकता एक डब्बा आहे. चिंबोरी पकडण्यासाठी ठेवतात, पाय ठेवतात आणि याच्या आतमध्ये तुम्ही बघू शकता कसं काय केलेलं आहे. याच्यातून आपण चिंबोऱ्या पकडू शकतो. तर आता आपण थोड्या वेळात मी तुम्हाला नदी दाखवतो. चला भेटूया आपण नदीवरती. मित्रांनो तुम्ही बघत असाल आपले विजय दादा शिवणसईवाले यांचे मामा यांचं हे फार्म हाऊस इकडे होतं मित्रांनो जंगलामध्ये. बघू शकता मागे तुम्ही बघत असाल मित्रांनो एकदम नदी आहे. आणि तुम्ही आता ते काकडीची शेती बघितली ती पण यांचीच आहे. ज्यांना त्यांनी इथे देखरेखीसाठी ठेवलेलं आहे. त्यांनी ते काकडीच्या वेली लावलेल्या आहेत. बघू शकता इकडे असं मस्तपैकी फार्म हाऊस होणार आहे मित्रांनो. तर कोणाला बुकिंग करायची असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क करा. थोड्याच दिवसात इथे फार्म हाऊस रेडी होईल. तुम्ही बघत असाल मागे माझ्या एकदम गावच्या सारखं वातावरण मित्रांनो. तो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो तर मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खूप साऱ्या कमेंट्स करा. आपण भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय मित्रांनो. बाय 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 बाय.